यानंतर पुढची एक ब्रेकिंग बातमी येते. मुंबईच्या प्रत्येक वॉर्ड मध्ये राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय बोर्डाचे शाळा सुरू करण्याचा मानस बोलून दाखवला होता, मात्र बीएमसीच्या शैक्षणिक बजेटमध्ये असली कुठलीही घोषणा किंवा तरतूद नाही आहे. केवळ 2 नव्या शाळांकरिता 15 कोटींच्या तरतुदींव्यतिरिक्त कोणतीही भरीव तरतूद आढळून आलेली नाही आहे आणि यामुळेच मुंबई पब्लिक स्कूलच्या संख्या वाढवण्याची घोषणा हवेतच विरली आहे का असा सवाल मुंबईकर विचारू लागलेले आहेत. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय बोर्डाची शाळा सुरू करण्याचा मानस बोलून दाखवला होता, मात्र बीएमसीच्या शैक्षणिक बजेटमध्ये असली कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी. कुलकर्णी सर, आपण बघितलं की कशा पद्धतीनं घोषणा करण्यात आल्या, मात्र बजेटमध्ये जे शिक्षण बजेट सादर केलं त्यामध्ये असं काही दिसत नाही आहे, केवळ 2 शाळांसाठी 15 कोटींची तरतूद आहे. अगदी बरोबर. मराठी जगवण्याची किंवा मराठी बाणा हा शिवसेनेचा जो शब्द आहे तो आदित्य ठाकरेंनी पुढे नेला नाही असं या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण 2010-11 साली मुंबईमध्ये 413 मराठी शाळा होत्या आणि त्यामध्ये 1,02,214 मुलं होती आणि 2019 साली फक्त 283 शाळा उरल्या आणि त्याच्यामध्ये 35,181 मुलं फक्त उरली. हे जर 10 वर्षातल्या घसरणीचं चित्र असेल तर ते सावरायला जसं दिल्ली सरकारनं केलं आणि आहे त्या शाळांमध्ये पालकांची मागणी लक्षात घेऊन सेमी इंग्लिश शाळा सुरू करणं किंवा या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर दिल्ली सरकारने ज्याप्रमाणे बदललं तसं जर बदललं असतं तर मग शिवसेनेची मराठीबद्दलची बांधिलकी ही अधिक अधोरेखित झाली असती आणि हे खरं तर निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे या ठिकाणी त्यांचा मराठीपणा त्यांना अधिक अधोरेखित करण्याची संधी होती. परंतु आदित्य ठाकरेंसारखा युवा नेता सुद्धा जर फक्त घोषणा करणं आणि विसरून जाणं याच प्रकारचं जर वागणार असेल तर मुंबईतल्या मराठी शाळांना कुणीही वाली नाही असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. अगदी हेरंब सर, कुठेतरी या सत्ताधाऱ्यांचं मराठीचं प्रेम आहे हे राजकारणापुरतं मर्यादित राहिलंय असं वाटतंय. हो, ते तर खोटं आहे, अनेकदा दिसलेलं आहे. म्हणजे राज्यसभेवर जेव्हा खासदार पाठवण्याची वेळ येते तेव्हा किती मराठी खासदार पाठवली ही तर आकडेवारी सगळी महाराष्ट्रापुढे आहे. परंतु या पलीकडे जाऊन सुद्धा अगदी हेरंब सर धन्यवाद, तुम्ही साम टीव्हीशी बोललात त्याबद्दल आपण बघितलं. हेरंब कुलकर्णी यांनी मुंबई महानगरपालिकेच्या या बजेटवर नाराजी व्यक्त केली आहे.